कोकण भूमी ही नेहमीच निसर्ग सौंदर्य, समृद्ध परंपरा आणि कष्टाळू माणसांसाठी ओळखली जाते. मात्र विकासाच्या प्रवासात कोकणाला अनेकदा वाहतुकीच्या अडथळ्यांमुळे मागे राहावे लागले. मुंबई-गोवा महामार्गाचा संथ प्रवास, रेल्वे व एसटीने करावा लागणारा 12 ते 14 तासांचा दमछाक करणारा प्रवास, या सगळ्यामुळे मुंबई-कोकणचा प्रवास केवळ अंतराने नव्हे तर त्रासानेही मोठा झाला होता. अशा परिस्थितीत जलमार्गाने प्रवास सुरू करण्याची संकल्पना कोकणवासियांसाठी स्वप्नवत वाटत होती. आज ते स्वप्न प्रत्यक्षात उतरू लागले आहे. स्वप्न पाहावी आणि ती सत्यात उतरावी हे फक्त आणि फक्त महत्त्वाकांक्षी असलेले व्यक्तिमत्वच करू शकते. राणे कुटुंबियांच्या रूपाने सिंधुदुर्गसहित संपूर्ण कोकणाला असेच धुरंधर नेतृत्व लाभले आहे. कोकणवासियांसाठी स्वप्नवत असलेला मुंबई-विजयदुर्ग या मार्गावरील जलप्रवास 1 मार्चपासून सुरू होत आहे. महाराष्ट्र सागरी मंडळ यांच्या माध्यमातून सुरू होत असलेली मुंबई-विजयदुर्ग रो-रो जलवाहतूक सेवा कोकणच्या दळणवळणाच्या इतिहासात नवा सुवर्ण अध्याय लिहिणारी ठरणार आहे. भाऊचा धक्का ते विजयदुर्ग हा अवघ्या 6 तासांचा जलप्रवास केवळ वेळ वाचवणारा नाही, तर पर्यटन, व्यापार आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना देणारा ठरणार आहे. रस्ते प्रवासाच्या कोंडीत अडकलेल्या कोकणासाठी हा जलमार्ग म्हणजे विकासाचा वेगवान पूलच आहे. या ऐतिहासिक उपक्रमामागे मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांची दूरदृष्टी आणि ठाम इच्छाशक्ती ठळकपणे दिसून येते. रखडलेला प्रकल्प मार्गी लावण्यासाठी प्रशासकीय समन्वय, पायाभूत सुविधा उभारणी आणि निर्णय प्रक्रियेला त्यांनी दिलेली गती यामुळे अखेर ही सेवा प्रत्यक्षात सुरू होत आहे. गणेशोत्सवात अपूर्ण राहिलेले स्वप्न शिमग्याच्या पार्श्वभूमीवर साकार होत असल्याने कोकणवासियांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. M2M प्रिन्सेस या रो-रो जहाजामुळे प्रवासी आणि वाहने एकाच वेळी जलमार्गाने प्रवास करू शकणार आहेत. यामुळे पर्यटन व्यवसायाला चालना मिळेलच, शिवाय स्थानिक व्यापारी, शेतकरी आणि मत्स्य व्यवसायाशी निगडीत घटकांसाठीही हा जलमार्ग वरदान ठरणार आहे. कोकणातील मालवाहतूक अधिक सुलभ, स्वस्त आणि जलद होण्याचा मार्ग यामुळे मोकळा झाला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने नितेश राणे यांनी घेतलेली पावलेही लक्षवेधी ठरत आहेत. मत्स्य व्यवसायाला आधुनिक सुविधा, मच्छीमार बंदरांचे उन्नतीकरण, जट्टी विकास, कोल्ड स्टोरेज साखळी उभारणी आणि सागरी पर्यटनाला चालना देणाऱ्या योजना यामुळे किनारपट्टीवरील अर्थचक्र नव्याने गतिमान होत आहे. पारंपरिक मत्स्य व्यवसायाला आधुनिक तंत्रज्ञानाशी जोडण्याचा त्यांचा प्रयत्न हा जिल्ह्याच्या आर्थिक बळकटीसाठी महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. पालकमंत्री म्हणून प्रशासन आणि स्थानिक गरजा यांच्यात प्रभावी दुवा निर्माण करण्याचं काम त्यांनी केले आहे. बंदर विकास, किनारी पायाभूत सुविधा, पर्यटन वाढ आणि जलवाहतुकीच्या नव्या संकल्पनांमुळे सिंधुदुर्ग जिल्हा केवळ पर्यटन केंद्र न राहता सागरी अर्थव्यवस्थेचे महत्त्वाचे केंद्र बनण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. रो-रो सेवा ही त्या व्यापक विकास दृष्टीचीच ठळक फलश्रुती आहे. या सेवेसाठी निश्चित करण्यात आलेले 3,000 ते 9,000 रुपयांपर्यंतचे तिकीट दर कोकणची श्रीमंती अधोरेखित करणारे आहे. एरवी ट्रॅव्हल्सने 2-2,500 रुपयांचे तिकीट काढून होणारा त्रासदायक प्रवास या जलप्रवासामुळे नक्कीच सुखकर होईल. मुंबई-विजयदुर्ग रो-रो सेवा ही केवळ एक जलवाहतूक योजना नसून कोकणच्या विकासाचा वेग वाढवणारा नवा अध्याय आहे. योग्य नियोजन, सातत्यपूर्ण राजकीय इच्छाशक्ती आणि लोकसहभाग यांच्या बळावर कोकणचा जलप्रवास महाराष्ट्राच्या प्रगतीचा वेगवान मार्ग ठरेल यात शंकाच नाही. साईनाथ गावकर, कोकणशाही, सिंधुदुर्ग.